हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, जय राधे गोविंदा राधे गोविंदा राधे गोविंदा, जय राधे गोविंदा जय राधे गोविंदा राधे गोविंदा राधे गोविंदा, जय राधे गोविंदा, जय गौरनिताई गौरनिताई जय गौरनिताई, जय गौरनिताई गौरनिताई जय गौरनिताई, जय जय प्रभुपाद प्रभुपाद जय शीला प्रभुपाद, जय जय प्रभुपाद जय शीला प्रभुपाद। हरे कृष्णा, समस्त वैष्णव वृंद की जय। हरे कृष्णा. थैंक यू तन्वी माताजी फॉर द कीर्तन. वी ऑल एन्जॉयड इट. सर्वांना आवडलं का कीर्तन? तुम्ही अनम्यूट करून हरे कृष्ण म्हणू शकता, तुमचे ऑडिओ सेटिंग्स चेक करू शकता. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्णा. हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. हरे हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आपल्या उपक्रमाबद्दल बोलते आणि मी बोलत असताना सर्वांना अनम्यूट. हरे कृष्णा. कुमुद माताजी. माताजी मी सगळ्यांना म्यूट करतेय. माताजी तुम्ही मग अनम्यूट करा. हरे कृष्णा. प्रथम माताजी अनम्यूट करा तुम्ही. हरे कृष्णा. सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण आता पुढे 18 दिवस आपला प्रवास असणार आहे. तर आज ओरिएंटेशन डे आहे. आज आपण श्रील प्रभुपाद यांनी इस्कॉनची स्थापना कशी केली, का केली, आपण सगळं जाणून घेणार आहोत. तर परत एकदा सर्वांचं स्वागत आहे. थोडंसं आमच्या उपक्रमाबद्दल माहिती देते तुम्हाला की हा जो अंडरस्टँड गीता इन 18 डेज आहे, हा जून 2020 मध्ये हा चालू झाला कोर्स. आपले इस्कॉन मँगलोरचे जे अध्यक्ष आहेत नामानिष्ठ प्रभूजी, त्यांनी त्यांच्या शिष्यांना, किती होते, 3-4 शिष्य होते किंवा सगळे ते धरून 5, तर त्यांनी ठरवलं चला आपण हा उपक्रम चालू ठेवूया. म्हणजे गीता जे आहे ते सर्वांना ऑनलाईन आपण सांगूया, कारण सगळी मंदिरं वगैरे बंद होती कोविडमुळे. तर त्यांनी सांगितलं, त्यांनी ठरवलं आणि त्यांना असं वाटलं की ठीक आहे, 1 महिना जास्तीत जास्त माणसं येतील, ऐकतील आणि इतकंच असं त्यांना वाटलं. त्यांच्यामुळे त्यांच्या शिष्यांनी त्यांना म्हटलं ठीक आहे आपण चालू करूया, पण मला नाही वाटत की 1 महिन्यापेक्षा जास्त हा उपक्रम टिकेल म्हणून. अशा तऱ्हेने त्यांनी चालू केला आणि प्रथम फक्त इंग्लिश आणि हिंदी या 2च भाषा होत्या.
आणि त्यांनी चालू केला आणि लोकांना खूप आवडला. मग त्यांना सांगितलं की तुम्ही आणि प्रत्येक महिन्यामध्ये बॅचेस घ्या. मग त्यांनी चालू केलं. मग प्रत्येक मागणी आली, प्रत्येक भाषेतील, की आम्हाला ही पण भाषा हवी आहे, ही पण हवी आहे. असं करत करत मराठीवर गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्ये हा ॲडल्सचा उपक्रम चालू झाला. आणि खरं म्हटलं तर मी इकडे तुमच्या समोर मराठी बोलायला, काही मी इतकी माझं शिक्षण वगैरे मराठीमध्ये झालेलं नाही. सगळी पुस्तकं मी जी वाचते ती सगळी इंग्लिशमध्ये आहेत. तर मी खूप ज्या माताजींनी मला ट्रेन केलं त्यांना मी खूप सांगितलं की मी इंग्लिशमध्ये घेईन, मराठीत नाही. पण मराठीमध्ये कोणी नव्हतं, म्हणून त्यांनी मला सांगितलं पुढे की नाही, तू जा, तू पुस्तक आण, श्रील प्रभुपादांचं वाच आणि तू शिकव. तरीही मी तुम्हाला प्रथमच सांगते, जर काही मराठीमध्ये चुका झाल्या किंवा मध्ये मी इंग्लिश शब्द वापरले आणि तुम्हाला समजले नाही, की लगेच तुम्ही चॅटमध्ये लिहा. आमचे को-होस्ट तुम्हाला लगेच त्याचं उत्तर सांगतील किंवा तुम्ही हँड रेस करा, म्हणजे मी ते परत तुम्हाला सांगायचा प्रयत्न करेन. आणि जे आता मी तुम्हाला सांगणार आहे, जरी माझं मराठी जरा इकडे तिकडे असं तुम्हाला जरी वाटलं, तरी भाव मात्र मी तुम्हाला 100% तुमच्यापर्यंत कृष्णाचा भाव पोहोचवणार आहे. तर तुम्ही आता सर्वजण 3 वाजताच्या दुपारच्या मराठी क्लासमध्ये आहात. माझं नाव अन्वया वांगणकर आणि आता आपला क्लास रोज 1 तास असणार आहे. खरं म्हटलं तर 1 तास आणि 15 मिनिटं तरी इतका वेळ जातो, कारण मी इंटरॅक्टिव्ह क्लास ठेवते. तुम्हाला मध्ये मध्ये अनम्यूट करायला सांगते, तुम्ही उत्तर देऊ शकता. आणि मग त्याच्यानंतर जर काही शिकवलेलं आहे त्यावर जर तुम्हाला प्रश्न असतील किंवा समजलं नसेल तर आपला एक त्याच्यानंतर क्वेश्चन आन्सर म्हणून एक अर्धा तास आपण डिस्कस करू शकतो, जे काय तुम्हाला समजलं नाही ते. आणि इकडे तुम्हाला फक्त माझा चेहरा दिसतोय, पण माझ्या पाठीमागे एक मोठी टेक्निकल टीम आहे ज्यांनी या सगळ्या पीपीटीज तयार केलेल्या आहेत. बरं, या पीपीटी सगळ्या इंग्लिशमध्ये होत्या आणि मग त्या इंग्लिश टू मराठी ट्रान्सलेशन सुद्धा करून सगळं व्यवस्थित फॉर्मॅटमध्ये घालायला आमचे जे मराठीचे को-होस्ट ॲडमिन्स आहे त्यांनी पुष्कळ यात दिवस रात असं म्हणायला हरकत नाही बसून त्याच्यामध्ये अनेक करेक्शन्स होत्या त्या केल्या. आणि मग आता तुमच्या पुढे आज मला आनंद होतोय की सगळं आता याच्यामध्ये चुका नाहीयेत. नाहीतर फर्स्ट जे 2-3 आमचे मराठीचे क्लासेस झाले त्यामध्ये थोड्या थोड्या अशा प्रत्येक अध्यायामध्ये चुका होत्या. तर या सर्वांना, माझ्या को-होस्टना, कुमुद माताजी, पल्लवी माताजी आहेत, त्या सर्वांना अगदी मनापासून धन्यवाद. त्या रोज 2:30च्या अगोदरच असतात आणि कुमुद माताजी आहेत त्या रोज जो अध्याय असेल त्याचे श्लोक त्या वाचतील आणि मग कीर्तन असेल आणि मग आपला अध्याय बरोबर 3 वाजता चालू होईल. तर चालू करण्या अगोदर मी मंगलाचरण म्हणते आणि मग आपण चालू करूया. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जन शलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्रीचैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं
ददाति स्वपदान्तिकं नम ॐ विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंदा श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. चला आता चालू करूया आपण. आता ओरिएंटेशन मध्ये आपण सगळं हे एक एक मी तुम्हाला सांगणार आहे. बरंच जो भक्तांचे जे नियम आहेत ते मी ऑलरेडी तुम्हाला पाठवलेले आहेत. तर आता आपण पुढे जाऊया. श्रील प्रभुपादांबद्दल श्रील प्रभुपादांची ओळख करून घेऊया. आता श्रील प्रभुपाद यांनी इस्कॉन मंदिरांची जगभर स्थापना केली. तर इकडे तुम्हाला ही स्लाइड जी तुम्ही बघताय ती सॅन फ्रान्सिस्को मध्ये 1967 या साली त्यांनी पहिली रथयात्रा काढली. त्याबद्दलची ही स्लाइड आहे. तर आता सुरुवात करूया. श्रील प्रभुपादांचं नाव होतं अभय चरण दे. त्यांचा जन्म 1 सप्टेंबर 1896 या साली कलकत्त्यामध्ये झाला. त्यांचे जे वडील होते इकडे तुम्हाला स्लाइड मध्ये आहेत बघा, ते हात वर केलेला. तर हे जे वडील होते त्यांचं नाव होतं गौर मोहन डे. ते कपड्याचे मर्चंट होते, क्लॉथ मर्चंट होते आणि त्यांचं दुकान होतं. आणि ते एक कट्टर वैष्णव होते. ते त्यांच्या बायकोचं नाव होतं रजनी. आणि जेव्हा जेव्हा श्रील प्रभुपादांचा जन्म झाला त्यावेळेला आपल्यामध्ये एक प्रथा असते की आपण जन्म झाल्यावर मुलाची पत्रिका एका ज्योतिषाकडून काढतो आणि विचारतो काय सगळं ठीक आहे का. तर त्याचप्रमाणे त्यांनी सुद्धा पत्रिका केली आणि त्यांनी त्या ज्योतिषांना बोलवलं आणि त्यांना विचारलं काय पत्रिका कशी आहे. आणि त्यांनी एक अगदी एक स्पेसिफिक प्रेडिक्शन केली त्या ज्योतिषांनी. त्यांनी सांगितलं की हा जो मुलगा आहे हा जेव्हा 70चा होईल तेव्हा हा 7 समुद्रा पलीकडे जाईल आणि जगभर 108 कृष्ण मंदिराची स्थापना करेल आणि भागवत धर्माचा प्रसार करेल. हे ऐकून दोघेही आई वडिलांना इतका आनंद झाला, त्यांचा आनंद गगनात मावेना. तर अशा तऱ्हेने आता श्रील प्रभुपादांचं जीवन चालू झालं. त्यांची बायको पण म्हणजे गौरमोहन डे जे होते आणि त्यांची बायको दोघेही शुद्ध वैष्णव होते. त्यांच्या घरी नॉनव्हेज नव्हतं. त्यांच्या घरी ते चहा पाणी सुद्धा चहा कॉफी
सुद्धा नव्हतं, ते फक्त कृष्ण प्रसाद खायचे. तर अशा वातावरणात श्रील प्रभुपादांचा जन्म झाला आणि तिकडे त्यांची वाढ झाली. तर हे गौरमोहन डे जे होते त्यांचं कपड्याचं दुकान होतं आणि ते रोज रात्री दुकान बंद करून यायच्या अगोदर न विसरता त्या दुकानाच्या मधोमध एक बोल ठेवायचे आणि त्याच्यामध्ये ते कुठलं तरी धान्य ठेवायचे, तुरीची डाळ, तांदूळ, गहू असं कुठलं तरी ते धान्य ठेवायचे, कारण त्यांच्या दुकानात उंदीर होते. मग जर उंदरानं त्यांनी त्यांचं खाद्य ठेवलं नाही तर ते उगीच कुठलं तरी कापड किंवा इतर कुठल्या तरी त्यांच्या दुकानात ठेवलेल्या इतर गोष्टींची नासधूस करतील. म्हणून ते एक बोल आणि त्याच्यामध्ये धान्य हे रोज उंदरांना ठेवायचे. आणि मग ते घरी आल्यावर रोज त्यांचा नियम होता, ते भागवत, श्रीमद भागवतम, चैतन्य चरितामृत या दोन्ही ग्रंथांचं वाचन करायचे, जप करायचे, त्याच्यानंतर आरती करायचे आणि मगच ते जेवायचे. आणि लहानपणापासून श्रील प्रभुपाद हे बघत होते की आपले वडील काय करताय. आणि मग हळूहळू जेव्हा श्रील प्रभुपाद मोठे होऊ लागले आणि त्यांना समजू लागलं, तेव्हा कधीतरी असं व्हायचं की त्यांच्या वडिलांना उशीर व्हायचा घरी यायला. उशीर झाला की तोपर्यंत श्रील प्रभुपाद झोपलेले असायचे. पण ते आल्यानंतर ते त्यांचा जप, भागवत, चैतन्य चरितामृत वगैरे ते सगळं चैतन्य चरितामृतचं वाचन झाल्यानंतर ते जेव्हा आरती करायचे तेव्हा ती घंटा ऐकल्या बरोबर हे जागे व्हायचे श्रील प्रभुपाद. ते पूर्ण आरती ऐकायचे आणि मग त्याच्यानंतर ते झोपायचे. आणि श्रील प्रभुपाद त्यांनी पुस्तकात लिहिलेलं आहे त्यांच्या, की असं होतं ना, लहान मुलं असतात तेव्हा ते खूप मस्ती करतात आणि मग त्यांचे आई वडील त्यांना मारतात किंवा त्यांना शिक्षा करतात. तर श्रील प्रभुपादांनी सांगितलं की जेव्हा केव्हा माझे वडील मला शिक्षा करायचे किंवा ओरडायचे त्यावेळेला ते सांगायचे मला की हे मी तुझ्या चांगल्यासाठी करतोय, मला माफ कर. आणि चैतन्य महाप्रभू जे होते, ज्यांनी आपल्याला सर्वांना हरे कृष्ण महामंत्र दिलेला आहे, त्यांना सुद्धा त्यांचे वडील असे ओरडायचे आणि मग त्यांना म्हणायचे की मला माफ कर. म्हणून ते सुद्धा श्रील प्रभुपादांना सांगायचे की मी तुला ओरडतोय कारण तुझ्यामध्ये चांगले गुण आले पाहिजेत, तू मला माफ कर. आणि मग त्यांची ना प्रत्येक वडिलांना असं वाटतं ना की आपला मुलगा जो आहे तो मोठा झाल्यावर त्यांनी म्हणजे छान नोकरी करावी किंवा चांगला बिझनेस करावा किंवा चांगलं शिकावं. तर गौरमोहन डे होते, त्यांना खूप त्यांची इच्छा होती की माझा मुलगा मोठा वैष्णव झाला पाहिजे. आणि त्यांनी श्रीमद भागवतम जे आहे ते सोप्या शब्दामध्ये लिहिलं पाहिजे. म्हणजे त्यांचे जे सगळे गोल्स होते त्यांच्या मुलासाठी, ते सगळे होते कनेक्टेड विथ कृष्णा, म्हणजे सगळे वैष्णव गोल होते. तर आणि त्यांच्या गौरमोहन डेच्या घरी खूप साधू स्वामी अगदी रोज यायचे आणि प्रत्येक जण कोणी साधू आला की गौरमोहन डे तो निघताना त्या साधूला सांगायचे की तुम्ही माझ्या मुलाला आशीर्वाद द्या. आता कोणता आशीर्वाद द्या हे पण सांगायचे की श्रीमती राधाराणी माझ्या मुलाला आशीर्वाद देऊ दे, असा आशीर्वाद माझ्या मुलाला द्या. थोडक्यात म्हणजे काय की माझा मुलगा आहे
तो मोठा वैष्णव होऊ दे आणि या भागवत धर्माचा प्रसार करू दे. आता त्यांच्या मनामध्ये हे सगळे गोल्स होते, म्हणून त्यांनी एक प्रोफेशनल मृदुंग वाजवणारा जो माणूस असतो त्याला घरी बोलवलं आणि त्याला सांगितलं की माझ्या मुलाचा क्लास घे, रोज तासभर तू त्याला शिकव आणि जे महत्वाचे ताल आहे ज्याच्यावर आपण भजन कीर्तन करू शकतो असे त्याला शिकव आणि त्याला पण तितकंच मृदुंग छान वाजवता आला पाहिजे इतकं कुशल कर म्हणून. मग त्यांनी त्यांचे ते क्लासेस चालू झाले श्रील प्रभुपादांचे. आता लहान असताना ते जिकडे राहत होते घराच्या समोरच राधा गोविंद मंदिर होतं आणि लहान असल्यापासून श्रील प्रभुपाद तिकडे जात होते. म्हणजे किती लहान बाळ असल्यापासून त्यांचे आई वडील त्यांना कडेवर घेऊन जायचे आणि तिकडे ते सगळं बघायचे की काय चालू आहे, ते जे पुजारी आहेत ते कसे पूजा करतायत. लहानपणापासून हे सगळं बघत आले होते. मग आणि तिकडे दरवर्षी जगन्नाथ, बलराम आणि सुभद्रा या तिघांची रथयात्रा निघत असे. तर ती जी यात्रा होती ती सुद्धा ते भाग घेत होते. सगळीच म्हणजे गौरमोहन डे, त्यांची बायको आणि त्यांची सगळी मुलं. मग एक दिवस श्रील प्रभुपादांनी हट्ट केला की मला सुद्धा रथ हवा आणि मला अशीच यात्रा करायची आहे. मग गौरमोहन त्यांना त्यांचा मुलगा खूप आवडायचा म्हणून ते त्यांच्या बाहेरच गल्लीमध्ये हातगाडीवाले उभे असतात ना, त्या एका हातगाडीवाल्याकडून एक हातगाडी आणली आणि त्या हातगाडीला खूप छान सजवलं आणि त्याचं रूपांतर एका रथामध्ये केलं. आणि त्या एकाच रथावर तुम्हाला इकडे 3 अर्चविग्रह आहेत बघा, जगन्नाथ, सुभद्रा आणि बलराम. तर या तिघांच्या मूर्त्या ठेवून त्यांनी खूप जोरदार ही यात्रा केली. आणि श्रील प्रभुपादांनी आपल्या आजूबाजूच्या मित्रांना बोलवलं, त्यांच्या आयांना बोलवलं. मग जोरजोरात टाळ मृदुंग वाजून हरिकीर्तन म्हणून ते हा रथ गल्लीच्या टोकापर्यंत घेऊन गेले आणि परत आणला तो रथ घरामध्ये. आणि मग त्याच्यानंतर सर्वांना प्रसाद वगैरे दिला. तर असं त्यांची जी काय इच्छा होती कृष्णाशी संबंधित, तर ते लगेच गौरमोहन ते हो म्हणायचे. बरं, मग 6 वर्षाचे ते झाल्यानंतर श्रील प्रभुपादांनी सांगितलं की मला राधा आणि कृष्ण तुम्ही कशी रोज पूजा करता तशीच मी सुद्धा पूजा करणार आहे, मला माझे राधा आणि कृष्ण हवे. मग तेही गौरमोहन आणून दिले. आणि एवढे लहान 6 वर्षाचा मुलगा हा काय करायचा, रोज तुपाचा दिवा अर्पण करायचा आणि आपण जे काय खातोय ते पहिल्यांदा कृष्णाला अर्पण करूनच, हा इतका लहान मुलगा 6 वर्षाचा अर्पण केल्यानंतरच श्रील प्रभुपाद ते ग्रहण करायचे. तर हे जे त्यांचं होतं म्हणजे पूर्ण जी त्यांची फॅमिली होती त्यांच्यामध्ये कृष्ण भक्ती खूप होती. आणि तशीच त्यांनी लहानपणापासून हे सगळं बघितल्यामुळे तो एक पाया निर्माण झाला. मग ते 1922 या साली प्रथम त्यांचे जे आध्यात्मिक गुरु भक्ती सिद्धांत सरस्वती यांना भेटले. ते सुद्धा कसं झालं की एकदा श्रील प्रभुपादांचा मित्र त्यांच्या घरी आला आणि त्याला म्हणाला चल एक साधू आले तिकडे कलकत्त्यामध्ये, आपण त्यांना भेटायला जाऊया.
मग श्रील प्रभुपाद म्हणाले, नको बाबा, मला कुठल्याही साधूला भेटायला जायचं नाहीये, कारण माझ्या घरी अनेक साधू रोज येतात, माझी इच्छा नाही, मला जायचं नाहीये. पण त्या मित्रांनी त्याला जरा सांगितलं, नाही तू चल, जरा जबरदस्ती केली, तू चलच, असं करून करून ते गेले. आणि तिकडे ते गेले आणि आपण कुठलेही स्वामी असले तर आपण नमस्कार करतो, त्याप्रमाणे त्यांनी नमस्कार केला. आणि ते बसायच्या अगोदर त्यांनी सांगितलं, श्रील प्रभुपादांना म्हटलं, तू खूप हुशार दिसतोयस, तू भागवत धर्माचा प्रसार का करत नाहीस? आपल्याकडे केवढं तरी साहित्य बेंगॉली आणि हिंदी मध्ये आहे, ते सगळं तू इंग्लिश मध्ये का नाही शिकवत? कारण आपल्या इकडे सर्वांना इकडे भारतात सुद्धा बंगाली समजत नाही, तर तू का नाही प्रसार करत भागवत धर्माचा? मग हे ऐकल्यानंतर त्यांना म्हटलं, अरे पहिल्या भेटीतच आणि पहिल्यांदाच हे मला असं का म्हणतायत की तू भागवत धर्माचा प्रसार कर? मी तर यांचा शिष्य पण नाहीये आणि माझी पहिलीच ओळख आहे ही. मग त्याच्यानंतर ते त्यांच्याबरोबर 2 तास तिकडे बसले. आणि 2 तास बसलेले असताना श्रील प्रभुपादांनी जाणलं की हे कोण आहेत स्वामी, यांचे विचार काय आहेत. आणि श्रील प्रभुपाद म्हणाले की तुम्ही मला भागवत धर्माचा प्रसार करायला सांगताय, पण हे जे आता भारत आहे, भारतावर दुसरं कोणीतरी राज्य करतंय, आणि अशा वेळी मी भागवत धर्माचा प्रसार कसा करू? पहिल्यांदा भारताला स्वातंत्र्य मिळू दे आणि मग पुढचा विचार मग आपण बघू. तेव्हा ते म्हणाले की नाही, हे जे कृष्ण भावना भावित जीवन आहे, ही एक इमर्जन्सी आहे, हे त्वरित केलं पाहिजे. आणि कृष्ण भावना कुठल्याही देशाच्या पॉलिटिक्स किंवा पॉलिटिकल सिच्युएशनवर डिपेंडेंट नाहीये, आणि हा प्रसार इमिजिएटली अगदी त्वरित झाला पाहिजे. आणि असं म्हटल्यानंतर 2 तास जेव्हा ते बसले आणि नंतर निघाले, तेव्हा घरी जाऊन ते खूप विचार करायला लागले. आणि हे जे काय बोलले होते ना, खोलवर कुठेतरी त्यांच्या हृदयामध्ये ते साठलं होतं. आणि त्यांनी असं समजा की त्याच वेळेला श्रील प्रभुपादांचा अनुग्रहही झाला होता, पण त्यांची नुसती भेट झाली होती. अजून त्यांनी अनुग्रह घेतला नव्हता. पण भक्ती सिद्धांत सरस्वती जे काय बोलले ते त्यांना अगदी 100% पटलं. आणि त्यांच्या ज्या आर्ग्युमेंट्स होत्या, ते जे काय त्यांची मतं मांडत होते, त्या मतांचा पराभव श्रील प्रभुपाद करू शकले नाही. मग त्याच्यानंतर ते स्कॉटिश चर्च नावाच्या कॉलेजमध्ये होते, आणि त्यांचा सिनियर 1 इयर सिनियर म्हणजे सुभाषचंद्र बोस. तर आणि ते कॉलेजमध्ये सुभाषचंद्र बोस हे ना सगळ्या त्यांच्या मित्रांना किंवा कुठेतरी जाऊन स्पीच किंवा या सगळ्या मित्रांना गोळा करून ते सांगायचे की असा किती आपल्यावर अन्याय चालू आहे. आणि कुठेतरी श्रील प्रभुपाद हे खूप प्रभावित झाले होते, आणि त्यांना गांधीजी पण खूप आवडायचे. कारण गांधीजींनी सांगितलं होतं त्यांच्या स्पीचेस मध्ये सुद्धा किंवा जे काही न्यूजपेपर मध्ये आर्टिकल्स असायचे की त्यांचा भगवद्गीतेवर खूप विश्वास आहे, भगवद्गीतेकडून त्यांना प्रेरणा मिळते. तर हे जे होतं ना, हे श्रील प्रभुपादांना खूप आवडायचं. आणि गांधीची एक फिगर बघून त्यांना असं खूप वाटायचं
की खरोखर ज्याप्रमाणे भगवद्गीतेत लिहिलेलं आहे तसाच हा माणूस आहे. हा माणूस काही इतर जे नेते आहेत त्यांच्यासारखा सूट बूट घालत नाही, किंवा हा सिगरेट दारू पित नाही, किंवा साधा आहे, पूर्ण व्हेजिटेरियन आहे. तर कुठेतरी त्यांना खूप गांधी आवडायचे, कारण ते भगवद्गीता वाचायचे. मग गांधीजींची जी मुवमेंट होती ना, की तुम्ही बॉयकॉट ऑफ ऑल फॉरेन गुड्स, ते सगळं होतं, किंवा नॉन कोऑपरेशन मुवमेंट, हे सगळं जेव्हा चालू झालं तेव्हा श्रील प्रभुपादांना ते जे काय करत होते गांधीजी, ते पूर्ण पटलं होतं. म्हणून त्यांनी त्यांचं शिक्षण पूर्ण झालं होतं, परीक्षा पास झाले होते, आणि त्यांनी इकॉनॉमिक्स, इंग्लिश आणि फिलॉसॉफी या मध्ये त्यांनी मेजर केलं होतं. परीक्षा पास झाले तरी त्यांनी डिग्री घेतली नाही, कारण गांधीजींनी सांगितलं होतं की ब्रिटिशांनी दिलेली डिग्री तुम्ही एक्सेप्ट करू नका, तुम्ही स्वीकारू नका. म्हणून त्यांनी ती डिग्री घेतली नाही. आता ही डिग्री घेतली नाही असं म्हटल्यावर त्यांचे वडील होते, त्यांना खरंच वाईट वाटलं की अरे पण आता माझ्या मुलाच्या करिअरचं काय, हा प्रश्न पडू शकतो ना प्रत्येक आई वडिलांना. आणि म्हणून ते खूप अपसेट होते. आणि गौरमोहन डे होते, त्यांनी त्यांच्या मित्रांना विचारलं की असा असा माझा मुलगा शिकलेला आहे, तर कुठे नोकरी मिळेल का? तर ते जे त्यांचे मित्र होते, डॉक्टर कार्तिक चंद्र बोस, ते एक केमिकल इंडस्ट्रियलिस्ट होते, आणि त्यांनी सांगितलं ठीक आहे की मी तुमच्या मुलाला माझ्या कंपनीमध्ये मॅनेजर म्हणून घेतो. आणि अशी त्यांना नोकरी मिळाली. आणि मग त्याच्यानंतर असं झालं, योगायोग असा झाला की ती जी फॅक्टरी होती त्या फॅक्टरीमध्ये आग लागली, आणि मग परत त्यांची नोकरी गेली. मग परत त्यांनी स्वतःचा बिझनेस काढला. आणि तोपर्यंत ते श्रील प्रभुपाद भक्ती सिद्धांत सरस्वतींना नेहमी भेटायचे. दर भेटीत ते श्रील प्रभुपादांना एकच सांगायचे की तुम्ही भागवत धर्माचा प्रसार करा इंग्लिशमध्ये. इतर सगळ्यांना समजलं पाहिजे भागवत धर्म म्हणजे काय. मग ते नेहमी सांगायचे की तू प्रसार कर, तू पाश्चात्य देशांमध्ये जा. आता पाश्चात्य देशांमध्ये एकदम कसं काय जाणार? हे एका साध्या म्हणजे मिडल क्लास फॅमिली मधले होते, पैसेही नव्हते इतके. आता जाणार कसं? म्हणून त्यांनी ठरवलं की पहिल्यांदा आपल्याला जो काय प्रसार करायचा आहे तो भारतातच करूया. आणि त्यांनी हे केलं की तोपर्यंत ते काय होते, गृहस्थ होते. आता त्यांना श्रील प्रभुपादांचं लग्न झालं होतं, आणि हे सगळं सोडून एकदम कुठे जाणार मी? म्हणून त्यांनी पहिल्यांदा त्यांच्या एका मित्राने त्यांना आमंत्रण दिलं झांसीमध्ये की तू इकडे ये, आणि इकडे मी माणसांना सांगतो या म्हणून. हे गीता मंदिर होतं, तर तिकडे एक श्रील प्रभुपादांचं लेक्चर ठेवलं. आणि ते लेक्चर आली, खूप लोक आली, आणि फॉर्मली आपण कसं म्हणतो ना, खूप छान झालं, आम्हाला खूप आवडलं, असे सगळेजण म्हणून गेले. परत काही कोणी श्रील प्रभुपादांना विचारलं नाही किंवा त्यांच्याकडे काही बोलले नाही. त्यांनी जे काय सांगितलं त्यांच्या लेक्चर बद्दल काही नाही. ते आले, ते गेले, छान आहे म्हटलं आणि गेले. मग त्याच्यानंतर एकदा ते त्यांच्या गुरूंना 1922 मध्ये भेटले होते, आणि मग 1932 मध्ये जवळजवळ 10 वर्षांनी श्रील प्रभुपादांनी अनुग्रह घेतला. आणि
तोपर्यंत त्यांनी एक त्यांचा फार्मास्युटिकलचा बिझनेस उघडला. म्हणजे ते फार्मास्युटिकल गुड्स जे होते ना ते विकत होते. म्हणजे औषधही होती, वेगवेगळ्या तऱ्हेचे ते असा तो धंदा होता. फार्मास्युटिकल बिझनेस म्हणून लिहिलेलं आहे. तर अल्हाबादला त्यांनी तिकडे त्यांचं दुकान किंवा जे काय तो बिझनेस होता तो तिकडे उघडला होता. आणि त्यांना जमेल तेव्हा ते भक्ती सिद्धांत सरस्वतींना भेटायला जायचे. तर एकदाच असे ते 1935 मध्ये भक्ती सिद्धांत सरस्वतींना भेटायला वृंदावनामध्ये तिकडे गेले होते. आता ते भक्ती सिद्धांत सरस्वतींचे शिष्य होते. आणि जेव्हा ते भेटायला गेले तेव्हा सहजच भक्ती सिद्धांत सरस्वती यांना म्हणाले श्रील प्रभुपादांना की आता लवकरच आपला जो कलकत्त्यामध्ये मठ आहे त्या मठाला आग लागणार आहे. आणि ती कुठली आग असणार आहे, ती 2-3 असे माणसांमध्ये पार्टीज होणार आहेत. म्हणजे वेगवेगळे हे की आमचं हे मत आहे, आमचं हे मत आहे. आणि मग अशामध्ये आपला मठ आहे हा पूर्ण नष्ट होणार आहे. असं सांगितलं श्रील प्रभुपादांना खूप वाईट वाटलं. आणि ते म्हणाले की मी काय करू शकतो गुरुजी. मग ते म्हणाले बघ तू एक कर, तू आता आपला जो मठ आहे ना तर तिकडे सगळं जे मार्बल आहे, म्हणजे फ्लोरिंग म्हणा किंवा मार्बल टाईल्स म्हणा, त्या सगळ्या काढ. ते मार्बल आहे ते तू विक. त्याचे पैसे जे तुला मिळतील ना त्यांनी तू प्लीज पुस्तकं छाप इंग्लिशमध्ये आणि प्रिंटिंग कर आणि सर्वांना पुस्तक दे. तर त्यावेळेला आणि तुझ्याकडे कधी थोडे एक्स्ट्रा पैसे असतील ना तर तू पुस्तकं लिही आणि ती छाप. हे म्हटल्यानंतर कुठेतरी ना श्रील प्रभुपादांना ते शब्द त्यांच्या हृदयात गेले. आणि मग त्याच्यानंतर 1936 मध्ये भक्ती सिद्धांत सरस्वती हे जग सोडून गेले. तेव्हा त्यांनी जे अगोदर भविष्यवाणी केली होती की मठामध्ये विविध ग्रुप्स होतील आणि भांडणं चालू होतील आणि हा नष्ट होईल, तसंच झालं. खूप भांडणं चालू झाली की आता या मठामध्ये उत्तराधिकारी कोण असणार आहे आणि या मठामध्ये सगळे जे काही फंड्स असतील किंवा फायनान्सेस असतील ते मी बघणार किंवा जे काय असेल ते. असं करत करत इतकी टोकाला भांडणं गेली की ते शेवटी कोर्टामध्ये गेलं. आणि श्रील प्रभुपादांना खूप त्यांना लागलं. हे जे त्यांनी शेवटचं जे सांगितलं होतं ना प्रभुपादांना की ते मार्बल विक आणि तू पुस्तकं लिही आणि छाप. मग श्रील प्रभुपादांनी हे नंतर अगदी मनावर घेतलं. आणि गृहस्थ असतानाच त्यांनी एक मॅगझिन लिहिलं बॅक टू गॉड हेड. आणि त्या मॅगझिनचं सगळंच लिखाण, एडिटिंग, प्रूफ रिडिंग, हे प्रिंटिंग, हे सगळं त्यांनी स्वतःहून केलं. आणि ते तर केलंच, आणि ते मॅगझिन सुद्धा ते स्वतःहून विकत असेल. म्हणजे आता इकडे तुम्ही बघताय एक चहाचा हे आहे, चहाचं हॉटेल. तर तिकडे पूर्वी लोक फक्त चहा प्यायला वगैरे जात होती. तर तिकडे ते जायचे आणि म्हणायचे की तुम्ही प्लीज हे एक मॅगझिन वाचाल का.
तर त्यांना ते म्हणजे अगदी कळकळीने ते सांगायचे तुम्ही कृष्णाचं साहित्य वाचा म्हणून. आणि इकडे ते हा एक माणूस आहे की ज्यांना त्यांनी रिक्वेस्ट केली की मला श्रीमद भागवतम ट्रान्सलेट करायचंय, तर तुम्ही मला मदत करू शकाल का? अशा अनेक लोकांकडे ते गेले आणि त्यांनी आपलं ते कार्य चालू केलं. ते कार्य चालू करताना सुद्धा त्यांना खूप त्रास झाला. आणि मग असा त्यांचा प्रवास चालू असताना त्यांना मध्ये स्वप्न पडत असे. त्या स्वप्नामध्ये भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर त्यांना सांगत असे की तू माझ्या पाठोपाठ चल, माझ्या पाठोपाठ चल. आणि अनेकदा स्वप्न पडल्यावर त्यांना लक्षात आलं की ते सांगतायत की आता तू संन्यास घे. आणि ते आता 50 वर्ष पूर्ण झाली होती त्यांना. आणि आपल्या वैदिक ग्रंथाप्रमाणे 50 वर्ष पूर्ण झाली की माणसाला जरी तो गृहस्थ असेल तरी त्याला संन्यास घ्यायला येतो. मग तोपर्यंत काय झालं, त्यांना जे मी म्हंटल ना तुम्हाला अल्हाबादला ते होते आणि त्यांनी त्यांचा फार्मास्युटिकल बिझनेस काढला होता. तर तो बिझनेस एकदा त्यांना टेलिग्राम आला की तुमचं हे जो बिझनेस आहे, जे दुकान आहे ते सगळं लुटलेलं आहे. आता त्या दुकानात काहीही शिल्लक नाहीये, एक पैसा नाही, एक औषध नाही, काहीही नाहीये. म्हणजे सगळं पूर्ण ते खाली झाले. आणि जेव्हा ते पूर्ण ते सगळं ते लुटले गेले तेव्हा ते शांत होते. ते शांत बसले आणि मग हसले. ते का हसले? कारण त्यांना लक्षात आलं की कृष्णाने हे जे काय केलंय त्यांच्यावर विशेष कृपा झालीये. आणि त्यांनी लगेच श्रीमद भागवतम मधला एक श्लोक म्हटला आणि त्यांच्या लक्षात आलंय की हे सगळं जे काय आहे ते माझ्या कल्याणासाठी आता झालेलं आहे. आणि मग त्यांनी हे केलं की मग पुढे त्यांच्या लक्षात आलं की आता माझा संन्यास घ्यायची माझी वेळ आलेली आहे. आणि हे स्वप्नही त्यांना एकसारखं पडत होतं. मग आता गृहस्थ असताना सुद्धा ते शिकवायचे म्हणजे घरच्या घरी लोकांना भगवद्गीता किंवा चैतन्य चरितामृत, श्रीमद भागवतम ते लोकांना बोलवायचे, त्यांना समजावून सांगायचे. पण गृहस्थ असताना कोणीही त्या माणसाला एकदम सिरियसली घेत नाही. हा गृहस्थ आहे, हा सांगतोय चला ठीक आहे. पण जेव्हा एखादा संन्यासी बोलतोय तेव्हा सगळी माणसं लक्ष देऊन ऐकतात. तर म्हणून त्यांनी ठरवलं की आता मात्र मी माझ्या गुरुजींनी जे काय सांगितलंय ते करणार. म्हणून त्यांनी संन्यास घेतला आणि ते वृंदावनामध्ये राधा दामोदर मंदिरात राहू लागले. तिकडे बसून त्यांचे श्रीमद भागवतांचं ट्रान्सलेशन चालू झालं. मग प्रिंटिंगसाठी ते दिल्लीला येत असे आणि असं करत ते राहत होते. मग त्यांची एक ओळख झाली आणि त्यांचा मुलगा अमेरिकेला होता. म्हणून श्रील प्रभुपादांनी सांगितलं की मला अमेरिकेला जायचंय, मला भागवत धर्माचा प्रसार करायचा आहे, मी तुमच्या मुलाकडे राहू शकतो का? मग त्यांनी सांगितलं ठीक आहे, मी माझ्या मुलाला विचारेन आणि सांगेन. मग त्यांनी सांगितलं ठीक आहे, तुम्ही राहू शकता. आणि इकडे त्यांनी आणि एक ओळख काढली आणि सिंधिया शिपिंग कंपनीच्या ज्या ओनर होत्या सुमती मुरारजी यांच्याकडे श्रील प्रभुपादांनी ठरवलं की जायचं आणि त्यांना सांगायचं बाबा मला जहाजावरून तुमच्या अमेरिकेला जाता येईल का? मग ते गेले
आणि गेल्यानंतर ते सुमती मोरारजी म्हणाल्या, तुम्ही 70 वर्षाचे जाऊन काय करणार, भागवत धर्माचा प्रसार कसा करणार, आणि 70 वर्षाच्या माणसाला बोटीवरचा प्रवास त्यावेळेला बरं का शक्य होईल का? आणि तर त्यांनी सांगितलं नाही नाही, मी रिस्क घेणार नाही, 70 वर्षाच्या माणसाला मी माझ्या बोटीवर चढायला देणार नाही. झालं. पण तरीही ते इतका त्यांचा निर्धार होता की त्यांनी सांगितलं की नाही, की मी परत जाईन. परत ते गेले आणि त्यांनी समजावून सांगितलं परत. आता इकडे सुमती मोरारजी म्हणाल्या, बरं तुम्ही जाऊ शकता. आणि कलकत्त्यामध्ये जलदूत नावाची जी बोट होती, त्या बोटीवर ते गेले. जाताना त्यांनी त्यांच्या बरोबर फक्त 2 ट्रंका होत्या. एकामध्ये सगळी पुस्तकं होती, श्रीमद भागवतम, भगवद्गीता अशी सगळी पुस्तकं होती, आणि एकामध्ये त्यांचे कपडे आणि त्यांचा कुकर जो होता अशा गोष्टी होत्या. आणि ते बोटीवरून आता USA ला जाण्यासाठी निघाले. बोटीवर जात असताना त्यांना 2 हार्ट अटॅक्स आले. 2 हार्ट अटॅक्स आले तरी सुद्धा ते जरा सुद्धा डळमळले नाही. ते म्हणाले की हे मला पाश्चात्य देशात जायला माझ्या गुरुजींनी सांगितलंय, मी काही झालं तरी तिकडे जाणार. आणि ते 2 हार्ट अटॅक्स आल्यानंतर त्यांना स्वप्न पडलं. स्वप्नामध्ये त्यांना कृष्ण दिसला आणि त्यांना असं दिसलं की कृष्ण त्यांचं जहाज जे आहे ते ओढतोय असं दिसला. आणि मग त्यांना खूप आधार वाटला. आता ते जेव्हा शिपवर गेले तेव्हा तो दिवस होता 13 ऑगस्ट 1965. त्या दिवशी ते गेले आणि काही दिवसानंतर जन्माष्टमी होती. तर तिकडे जन्माष्टमीच्या दिवशी त्यांनी प्रवचन केलं. त्यांनी सर्वांसाठी प्रसाद सुद्धा केला. आणि अशा तऱ्हेने ते US ला गेले. US मध्ये पहिल्यांदा ते बॉस्टन मध्ये त्यांच्या मित्राचा जो मुलगा होता त्याच्या घरी राहिले. आता हा मुलगा होता तो त्याचं लग्न झालं होतं एका अमेरिकन बाई बरोबर, आणि घरी भरपूर नॉनव्हेज खात होते, सकाळ संध्याकाळ दुपार. आणि श्रील प्रभुपाद त्यांच्या कुकरमध्ये त्यांचं जेवण करायचे आणि फ्रीज मध्ये ठेवायचे. फ्रीज मध्ये जिकडे ठेवत असेल तिकडे बाजूला लॅम्ब, डक किंवा असं कुठलंही नॉनव्हेज आयटम असायचा. तरीही ते जरा सुद्धा त्यांनी विरोध केला नाही किंवा त्या लोकांना सांगितलं सुद्धा नाही की तुम्ही खाऊ नका म्हणून. पण ते कृष्ण भावना काय आहे हे त्या दोघांना सांगायचे समजावून. मग त्याच्यानंतर बॉस्टनहून ते न्यूयॉर्कला गेले. कारण त्यांनी ऐकलं होतं की अमेरिकेमध्ये न्यूयॉर्क हे खूप मोठं शहर आहे, म्हणून ते न्यूयॉर्कला तिकडे गेले. आणि तिकडे सुद्धा ते जे राहत होते ना, ती एरिया इतकी खराब होती, म्हणजे आपण गेलो तर तिकडे पाऊल सुद्धा ठेवू शकणार नाही. सगळे ड्रग ऍडिक्ट, सगळे हिप्पीज अशामध्ये ते राहत होते. एकदा ते जेव्हा बाहेर गेले होते तर त्यांच्या अपार्टमेंट मध्ये त्यांचा जो टाईपरायटर होता आणि त्यांची जी ट्रंक होती ती पण चोरांनी चोरून नेली. म्हणजे अशा ठिकाणी ते राहत होते की जिकडे खरोखर चोर होते, ड्रग ऍडिक्ट्स होते, हिप्पीज होते. पण तरी त्यांचा निर्धार बघा. ते इकडे आता तुम्हाला पहिलं कीर्तन त्यांनी टॉम्किन्स स्क्वेअर या पार्क मध्ये केलं.
आणि तिकडे हे एकटे बसायचे दुपारी 2 ते 5 मृदुंग घेऊन आणि हरे कृष्ण म्हणत बसायचे. आणि मग काही लोक आली की बाबा हा माणूस काय म्हणतोय, याचा अर्थ काय आहे, त्यांना तो ताल वगैरे आवडला म्हणून ते जोपर्यंत बसायचे तेही थांबायचे. असं करून करून त्यांचा ग्रुप वाढत गेला आणि मग त्यांनी इस्कॉनची स्थापना 1966 या साली जुलैमध्ये केली. आणि इकडे आणि मग त्यानंतर त्यांचे खूप भक्त झाले आणि त्यांचा प्रसार जोर जोरात होऊ लागला. आणि मग ते हे तुम्हाला दिसतंय त्यांनी अनेक पुस्तकांचा ट्रान्सलेशन केलेलं आहे. मोर दॅन 70 बुक्स, म्हणजे जे ईशोपनिषद किंवा जे ग्रंथ आपले आहेत या सर्व पुस्तकांचा त्यांनी अनुवाद केला आणि स्वतःहून सुद्धा पुस्तकं लिहिली. मग ते मोठमोठ्या नेत्यांना भेटत असे. ते जेव्हा बुक डिस्ट्रीब्युशन साठी दिल्लीमध्ये होते, म्हणजे ते दिल्ली हे मोठं शहर झालं ना वृंदावनापेक्षा, म्हणून ते दिल्लीत येत होते. तर दिल्लीमध्ये एवढी गर्मी, इतकी गर्मी असायची, त्यांना एकदा हीट स्ट्रोक झाला आणि ते रस्त्यावर कोसळून पडले. तिकडे त्यांना ते चुकूनच त्यांचा मित्र तिकडनं जात होता, त्यानं बघितलं, त्यानं उचललं, गाडीत ठेवलं आणि त्यांना डॉक्टरकडे घेऊन गेले. मग परत एकदा ते असेच दिल्लीमध्ये असताना पुस्तकं डिस्ट्रीब्यूट करत असताना एक गाय आली आणि त्या गायीनी त्यांना म्हणजे मारलं असं म्हणायला येत नाही, पण धक्का जोराचा दिला, शिंग वगैरे लागली आणि परत ते खाली पडले. म्हणजे ते म्हणाले की त्यावेळेला मला असं वाटलं की मी संन्यास घेतला, हे बरोबर केलंय ना मी असं, पण तरी माझ्या गुरुनी मला जे काय सांगितलंय ते मी करणार आहे. आता आपण ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकता, त्या श्री राधा गोविंदांना आपण इकडनं साष्टांग नमस्कार करूया. त्यांच्याशिवाय हा उपक्रम घडू शकला नसता. आता हे श्रील प्रभुपादांचे अमेरिकेमध्ये शिष्य होते. त्यांची खूप इच्छा होती की आम्ही साठी एक सोन्याचा महाल करू आणि त्या सोन्याच्या महालामध्ये आमचे गुरुजी राहू दे. तर त्यांनी सोन्याचा महाल तयार केला, पॅलेस ऑफ गोल्ड. तर याची खासियत अशी आहे की प्रत्येक वीट आणि वीट ही त्यांच्या सर्व शिष्यांनी मिळून हा महाल बांधला. इकडे आज सुद्धा जे काय कोरीवकाम केलेलं आहे, जे काय पेंटिंग्स लावलेली आहे, ती सर्व त्यांच्या शिष्यांनी केली. परंतु इकडे श्रील प्रभुपाद राहू शकले नाही, कारण तेव्हा ते असताना ह्या महालाचं कन्स्ट्रक्शन आणि सगळं काही पूर्ण झालं नव्हतं. तर हे UK मधला हा भक्ती वेदांत मॅनर, हे रशिया, युक्रेन मध्ये जे आहे तिकडे मंदिर बांधवायची परवानगी नव्हती, म्हणून तिकडे श्रील प्रभुपाद संकीर्तन ठेवायचे आणि हजारो लोक तिकडे यायचे संकीर्तनासाठी. आता हे डर्बन साऊथ आफ्रिका मधले राधा आणि कृष्ण यांची खासियत अशी आहे की तिकडे त्यांचे जे ड्रेसेस आहेत, ते वस्त्र जी आहे ती सर्व जे शिष्य आहेत ते स्वतः त्यांच्या हाताने शिवतात. आता हे मायापूरला वैदिक प्लॅनेटोरियम आणि 1-2 वर्षामध्ये
तयार होणार आहे. तर इकडे आता तयार झाल्यावर तुम्ही सगळे जाऊन इकडे दर्शन घेऊ शकता. आता ही श्रील प्रभुपादांची टाइम लाईन. तर हे आपलं इस्कॉन मँगलोरचं मंदिर आहे. तर इकडे तुम्ही कधीही मँगलोरला गेला तर टॉलगेट कद्री कोकोनट गार्डन रोड इकडे हे मंदिर आहे. तर तुम्ही जरूर जा आणि दर्शन घ्या आणि आपले जे मंदिर अध्यक्ष आहे नामानिष्ठ प्रभूजी त्यांना सुद्धा भेटा. आता भगवद्गीता हे काय आहे ते आपण आता बघूया. आपण इकडे गांधीजींनी सांगितलंय की त्यांना गीता वाचून रोज नवा आनंद मिळायचा आणि प्रेरणा मिळायची. आणि तेच अल्बर्ट आइन्स्टाईननी सुद्धा सांगितलंय की ते सुद्धा भगवद्गीता त्यांनी वाचलेली आहे. When I read Bhagavad Gita and reflect about how God created this universe, everything else seems so superfluous. तर आता जी आपण गीता, अनेक गीता बाजारात आहे, पण मग आपण श्रील प्रभुपादांचीच गीता का वाचायची, इतर गीता का नाही वाचायची? कारण ज्याप्रमाणे ही गीता कृष्णाकडून ब्रह्माकडे, ब्रह्माकडून नारद मुनींकडे आणि नारद मुनींकडून हळूहळू इतर गुरूंकडून ती भक्ती सिद्धांत सरस्वती पर्यंत आली. त्यांनी श्रीला प्रभुपादांना सांगितली आणि त्यांनी आपल्याला सांगितली. म्हणून ही जी भगवद्गीता आहे ही जशी आहे तशी, त्यामध्ये काही चेंजेस नाहीये किंवा वेगळे इंटरप्रिटेशन्स नाहीये. त्याच्यामुळे जी अनब्रोकन चेन आहे, म्हणजे जी परंपरा खंडित झालेली नाही आहे, अशा परंपरेतून ते ज्ञान आपल्यापर्यंत आलेलं आहे. आता गीता हे खूप मोठं पुस्तक आहे आणि 18 दिवसामध्ये आपल्याला काही श्लोक घेता येतील प्रत्येक अध्यायातले. तुम्ही जर पूर्ण गीता वाचायची ठरवली तर तुम्हाला 1 ते 1.5 वर्ष किंवा जास्त लागू शकेल. म्हणून आता आपण काही महत्वाचे श्लोक आहेत त्याच्यावरच आपण हा उपक्रम श्री नामानिष्ठ प्रभूजींनी त्याची योजना केली आहे. ठराविक महत्वाचे श्लोक.
तर रोज 1 तास आपला क्लास असणार आहे, रोज एक चॅप्टर असणार आहे आणि रोज क्विज पण असणार आहे. हा, आता हे जे इनिशिएशन किंवा अनुग्रह आहे, तर पहिल्यांदा काय आहे की तुम्ही लेवल 1, लेवल 2, लेवल 3 हे कोर्सेस जेव्हा तुम्ही करता तेव्हा तुम्हाला ज्ञान मिळतं की आपण अनुग्रह का घ्यायचा, किंवा श्रील प्रभुपादांनी लिहिलेले जे विचार आहेत ते तुम्हाला पटतात आणि मग त्याच्यानंतर तुम्ही त्यांचा आश्रय घेऊ शकता आणि मग त्याच्यानंतर अनुग्रह असतो. तर आता तुम्ही जे आता 18 डेज हे आहे हा कोर्स, हा लेवल 1 आहे. मग आपण जसं पुढे जाऊ तसं मी तुम्हाला लेवल 2, लेवल 3 बद्दलची माहिती देईन. आता आम्ही तुम्हाला हे भगवद्गीता ऍज इट इज जे आहे त्याची PDF कॉपी जी आहे ती आम्ही तुम्हाला ग्रुपवर पोस्ट करू, म्हणजे तुम्ही ती वाचू शकाल. किंवा तुम्हाला ऑनलाईन सुद्धा जर तुम्हाला हार्ड कॉपी हवी असेल तर तुम्ही ऑनलाईन 600 रुपीज मध्ये एक भगवद्गीताची कॉपी आणि ही 2 पुस्तकं श्रील प्रभुपादांची आणि एक जपमाळ अशी मिळते. आता आपलं झालेलं आहे. तुम्हाला आता काही प्रश्न असतील तर मी घेते, पण त्या अगोदर मी मधुराणी माताजी आलेल्या आहेत. हरे कृष्ण माताजी, रेकॉर्डिंग स्टॉप कराल?